करणार आहोत लाल माठ्याची भाजी। ही एक लाल माठ्याच्या भाजीची जुडी साफ करून घेतलेली आहे। भाजीची कोवळी देठं पण घेतलेली आहेत। यात बरीच पोषक तत्व असतात। या भाजीला बारीक चिरून घेऊया। ही पहा, मी भाजी चिरून घेतलेली आहे। हाय फ्लेमवर कढईत 1 चमचा तेल टाकलं आहे। तेल तापलेलं आहे। त्यात 8 ते 10 ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या आणि 3 चिरलेल्या मिरच्या टाकून परतवून घेऊया। लसणामुळे ह्या भाजीची चव खूप छान लागते। लसूण आणि मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता। आता वेळ झाली आहे सबस्क्रायबर शाउट आउटची, जो आम्ही रँडमली सिलेक्ट करतो। शाउट आउट टू विनय पाटोळे। थँक्यू सो मच फॉर युअर सपोर्ट। जर तुम्हाला पुढील सबस्क्रायबर शाउट आउट मध्ये आपलं नाव पाहायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा। लसूण परतला गेला आहे। त्यात एक मोठा चिरलेला कांदा टाकून परतवून घेऊया। 8 ते 10 कढीपत्त्याची पाने आणि चवीनुसार मीठ टाकून मिक्स करूया। कांदा परतला गेला आहे। त्यात पाव टीस्पून हळद टाकून मिक्स करूया। चिरलेली भाजी टाकून नीट मिक्स करून घेऊया। ही भाजी खूप पौष्टिक असते। ह्या भाजीला लाल साग, रेड स्पिनॅच, चौलाई साग असेही म्हणतात। तुमच्या भागात ह्या भाजीला काय म्हणतात ते मला कमेंट करून जरूर कळवा। ही भाजी ज्वारीच्या भाकरी बरोबर खूपच छान लागते। भाजी नीट मिक्स झालेली आहे। लो फ्लेमवर झाकण लावून 3 मिनिटं शिजवून घेऊया। 3 मिनिटं झालेली आहेत। भाजी परतवून घेऊया। झाकण लावून पुन्हा 3 मिनिटं शिजवून घेऊया। 3 मिनिटं झालेली आहेत। भाजी नीट मिक्स करूया। भाजी नीट शिजलेली आहे। ह्यात अर्धा कप नारळाचा चव टाकून नीट मिक्स करूया। आता गॅसची फ्लेम मीडियम टू हायवर ठेवून भाजी पूर्ण कोरडी होईपर्यंत शिजवूया। तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली होती हे कमेंट करून सांगायला विसरू नका। ही पहा, भाजी रेडी आहे। सर्व करूया। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा।